इंडिगोच्या निर्मात्या ग्रुग्रीन इलेक्ट्रिक स्कूटर कंपनीमध्ये मेगा रोजगार भरती, हेल्पर्स, टेक्निशियन्स, रिसेप्शन्स, असिस्टंट्स, सेल्स मॅनेजर, सेल्स गर्ल्स, कॅम्पेनर मुलं-मुली पाहिजे। पात्रता 10वी पास नापास ते पदवीधर डिप्लोमा धारक। कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी भेटा सकाळी 10:30 ते दुपारी 12। संपर्क 9420 22 70 11 आणि 9422 18 83 76। ग्रुग्रीन। कोकणात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे। शिवसेना आमदार भास्कर जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत। पाहूया। शिवसेना आमदार भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे की आपल्या घराण्यासाठी म्हणजेच केवळ नाव राष्ट्रवादी आणि काम मात्र आयुष्यभर कुटुंबवादी हा शिक्का पुसावा म्हणून मी त्यांना सल्ला दिला होता की कुणबी समाजालाही जागा सोडावी। कुणबी समाजाला जागा मिळाली म्हणजे त्यांचा अपमान होईल असं त्यांना वाटतं का, असा सवालही जाधव यांनी केलाय। विधान परिषदेच्या आमदारकीची योग्यता केवळ आमच्याच घराण्यात आहे आणि कुणबी समाजात ती योग्यता नाही असं बोलून त्यांनी कुणबी समाजाचा अपमान केला की सन्मान केला। राष्ट्रवादी काँग्रेसमधून पुन्हा शिवसेनेत गेलेल्या भास्कर जाधवांचं आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन घेऊ असं म्हणत त्यांनी माझ्यावर खोचक आणि उपरोधिक भाष्य केलं। मला त्यांनी सांगितलं पाहिजे की मार्गदर्शन करण्यासाठी ज्याचे आचार विचार चांगले असतात, वर्तन स्वच्छ असतं, राजकीय कारकीर्द स्वच्छ असते, त्याला मार्गदर्शन करणं योग्य आहे। तटकरेंनी खोट्या कंपन्या स्थापन करून गोरगरिबांच्या हजारो एकरच्या जमिनी घेतल्याचा आरोप तुमच्यावर होतोय। अशा तुमच्या महान माणसाला मार्गदर्शन करणं माझ्या अखत्यारीतील गोष्ट नाही असंही भास्कर जाधव म्हणाले। सुनील तटकरे यांना फक्त घ्यायचं माहिती आहे, द्यायचं माहित नाही। सुनील तटकरे यांना खासदार करण्यात माझं योगदान आहे। तटकरेंना मदत करणाऱ्यांचं त्यांनी कायमच वाटोळं केलंय असंही भास्कर जाधव यांनी म्हटलंय। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।